आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राजवाडा परिसरात माड कोसळून संभाजी दत्ताराम पंधारे आणि राहुल प्रकाश पंधारे अंजिवडे येथील हे दोघे जागीच गतप्राण झाले. अंजिवडे येथील हे युवक सावंतवाडी इथं भजनासाठी आले होते. भजन आटपून जात असताना काळानं त्यांच्यावर घाला घातला. यावेळी त्यांच्यासोबत काही क्षण आधी असणाऱ्या गौरव शिर्के यांनी हा दुर्दैवी प्रसंग सांगितला. आणि आम्ही राजवाड्यापर्यंत एकत्र आलो होतो. त्यांच्या टू व्हीलरवर होते, मी फोर व्हीलरवर होतो. राजवाड्याकडनं मी त्यांना सांगितलं की सावकाश जावा आणि उद्या मी पंपस लाईनला गेलो. ते सरळ गेले आणि तळ्याला एक राऊंड मारून येतो तोपर्यंत हा प्रसंग घडला. मी जेव्हा आलो तिकडे त्यावेळी बघतो तो नेल्सन होता आणि 2-3 माणूस होते, झाडाखाली ते अडकलेले होते. पोलिसांना 3 ते 4 फोन केले, पण पोलीस नाही म्हटलं तरी अर्धा पाऊण तास पोलिसांनी तिथे यायला लावला. पण जेव्हा आम्ही त्यांना तिकडे काढलं बाहेर, त्या पोलिसांचे उलटसुलट प्रश्न होते की तुम्ही आम्ही यायच्या अगोदर का काढलं त्यांना, असे प्रश्न त्यांनी केले. पण तेव्हा ज्यांना सांगितलं जर जीव असला तर ते वाचले असते. एकाच्या डोक्यावर पडलं, दुसऱ्याच्या छातीवर झाड पडलं. एक पोरगा आहे तो 24 वर्षाचा आहे आणि दुसरा 19 वर्षाचा जो 11वीत आहे. त्यांच्या आईबाबांवर आणि त्यांच्या कुटुंबांवर आज अतिप्रसंग दुःखाचा घडलेला आहे. आणि याला जबाबदार कोण, हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. 5 मिनिटापूर्वी आमच्याबरोबर होते आणि 5 मिनिटात हा प्रसंग घडावा. आमचे जे कोण नातलग जरी नसले तरी त्यांनी 8 दिवसात आम्हाला एवढा जीव लावला होता ना की त्यांच्या घराप्रमाणे आम्हाला पण त्यांची हळहळ जाणवते. पंधारे म्हणून बुवा होता, तो गायक होता. तो फक्त त्याने एवढं पण सांगितलं का की गौरव दादा, तुझ्या शब्दासाठी मी गोव्यावरनं आज भजनासाठी तुझ्याकडे येतोय, मला पैशाची अपेक्षा नाही. आणि त्याच्याबरोबर त्याचा एक भाऊ होता समीर म्हणून, हे दोघं जण होते. राहुल पंधारे होता, तो बुवा होता. आतापर्यंत 8 दिवस झाले त्यांनी भजनं केली आमच्याकडे.